I am doing it under CSR funding this time, not under any government funding. It will be where we will screen, we will train Anganwadi, MPHW. ते काय ते न दुखता ते just it's like a thing where you use a gadget. Facebookवर घातलं बघा मी gadget. आणि there are 2 companies that are giving us money under CSR. So 1 lakh women we will screen in that amount. And we will do it. Goa will be the first state under state policy to do it. 1 will be screened. 1 lakh women to be screened for breast cancer screening, and it will be the first state as a state. हे चालू करतो मी by October. And diabetic care, don't insulin बनवू शकत नाही. पूर्ण diabetic care. Novo Nordisk एज्युकेशन फाउंडेशन रिसर्च ऑर्गनायझेशनच्या बरोबर त्यांच्याबरोबर आम्ही हे करायचं आमचं ऑलरेडी ठरलेलं आहे. 20 तारखेला मुख्यमंत्रीचे हस्ते आणि डॅनिश एम्बॅसिडरचे हस्ते आम्ही ते लॉन्च करणार. सो नाव अंडर NHM close to 1,000 rupees will be given to every Anganwadi worker as additional incentive for all help they are giving us. My objective is to bring that figure to 2,000. If they do, they have done a good job. Per month. Per month as an additional incentive. And NHM has already approved at the moment close to something like 1,000. नॅशनल हेल्थ मिशनच्या माध्यमातून आम्ही मागितलं होतं की ते आशा वर्कर म्हणून घेतात. आम्ही आशा वर्कर घ्यायचं नाही. मी काय म्हटलं, अंगणवाडी वर्करांना इन्व्हॉल्व करूया. बेनिफिट जो काय येतो तो त्यांना पास होणार. पणजेकारांक म्हूण मंगळारा पणजे अर्बन हेल्थ सेंटरान इमर्जन्सी केअर सेंटराचे उक्तावण केले. आणि आयज हे एमर्जन्सी सेंटर जे आम्ही ओपन केल्या ही मॉडल एमर्जन्सी सेंटर आयज फक्त सुरुवात केल्या आम्ही, पण आणि एरिया वाढून आम्ही ह्याच अर्बन हेल्थ सेंटरान एरिया वाढून आम्ही अंडर 108 EMRI एक वेगळे तरेची सेवा आनी वेगळे तरेची दिशा दिवपाचो आमचो प्रयत्न आसतलो. आनी हांव आयज बी मागता देवा कडेन की मुख्यमंत्रीक बेगिना बेगीन बरो करून आमचे मदीं आमचे परत एकदा गोंयाचे वेगळे तरेन नेतृत्व दिशा दिवपाक तांकां ताकद दिवची आनी आमकां बी ताकद येतली की त्याच तरेन धडधडीन काम करपाक. आभार मानता की तांणी आमकां आमी मागिल्लें तितलें तांणी दिलें. पणजेक एक इमर्जन्सी आनी ट्रॉमा सेंटर जी अत्यंत गरज आशिल्ली, म्हणजे फक्त पणजेकारांक न्ही तर पणजे भरपूर लोक ऑफिसाक येता, टुरिस्ट म्हणून येता, तांकां सगळ्यांक जेन्ना इमर्जन्सी केसीस जाता, एक्सिडंट केसीस जाता तेन्ना अशी सेंटराची गरज आसता. आनी म्हणूनच आयज आमचे पणजेकाराचे एक बरी इम्पॉर्टंट मागणी आयज पूर्ण जाता. म्हणून हांव सगळ्यांचे वतीन तांचे मनपूर्वक आभार मानता, तांचे सगळे डिपार्टमेंटाचे आभार मानता. प्रुडंटा खातीर तुळशीदास च्यारी.